हॅलो, माय नेम इज राज. आय एम को फाउंडर डायरेक्टर ऑफ राज कम्प्युटर एज्युकेशन. बेसिकली आपल्याला काय करायचं माहितीये का, आपल्याकडे हे मायक्रोसॉफ्टचे वर्ड आहे. या वर्ड मध्ये आपल्याला काही क्वेश्चन पेपर्स टाईप करायचे. मग आता कुठलाही क्वेश्चन पेपर टाईप केला ना, तर त्या इन्स्टिट्यूटचं नाव वगैरे वरती लिहायला लागतं. म्हणजे मी इकडे जर डबल क्लिक केलं किंवा मी इथं व्ह्यू मध्ये आलो आणि व्ह्यू मध्ये मी इकडे सांगितलं हेडर फुटर. मला वाटतं इथं इन्सर्ट मध्ये याच्यामध्ये असेल ना हेडर फुटर. इथं बघा, हेडर मध्ये आलो. त्या वरच्या सेक्शनला आपल्या त्या इन्स्टिट्यूटचं नाव वगैरे लिहायला लागतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल मी इथं क्लिक केलं असतं, इथं लिहिलं असतं राज कम्प्युटर्स एज्युकेशन केशन. नंतर इथं काय दुसरं झालं असतं, हे राज कम्प्युटर एज्युकेशन नंतर मी इथं केलं असतं, इथं राज कम्प्युटर्स एज्युकेशन नंतर मी सांगितलं असतं हे कशाचं आहे. समजा मी सांगितलं असतं क्लासेस, CLASS क्लासेस 10th. नाही, हे मला वाटतं 11वी 11th ऑब्लिक 12th असं क्लासेस आहे. ठीक आहे. सब्जेक्ट लिहिला असता SUBJECT सब्जेक्ट मॅथ्स असं लिहिलं असतं. मग खाली आलो याच्यामध्ये, खाली खालचा ब्लॅक एरिया आला असता. मग आता इथे खाली आल्यानंतर इथे काय केलं असतं, आता हे जे हेडर फुटर आहे तुम्हाला परत ह्याच्यामध्ये परत लाईन पण देता येते. तुम्हाला वाटले तर लाईन ड्रॉ करायचं, तुम्ही फुटरला लाईन ड्रॉ करू शकता. बरं, आता याच्यानंतर मला काय करायचंय, मला इकडे व्हॉट्सअप वरती ना एक गोकुळ आणि काही मला डॉक्युमेंट्स पाठवले, तर मला ते बघायचं की मॅथचा एखादा फॉर्म्युला तुम्ही कसा लिहाल. तर खूप सिम्पल गोष्ट आहे. आता समजा मला हा फॉर्म्युला लिहायचा आहे. त्याच्यामध्ये कसं आहे, बीच्या डोक्यावरती 2 आहे, नंतर वाय आहे, मग लाईन आहे, मग BDX2 असं एक इक्वेशन आहे आणि त्याचा आन्सर आपल्याला लिहायचं. तर हे कसं करणार आपण, इकडे आलो. बरोबर आहे. इथं काय केलं, इथं इन्सर्ट मध्ये आलो, इथं इक्वेशन नावाची गोष्ट आहे. इथं न्यू इक्वेशन घ्यायचं. मग आपल्याला समजून घ्यायला लागतं की एक्झॅक्टली आपल्याला काय करायचंय. तर समजा मी हे इक्वेशन लिहायचा प्रयत्न केला. हे ते इथे कसं आहे, D/Y2 असं आहे, म्हणजे बाय आहे. मग मी काय केलं, इथंपर्यंत फ्रॅक्शन मध्ये आलो, हे चूज केलं, म्हणजे माझा पहिला पार्ट झाला. आता याच्या डोक्यावरती काय होतं, याच्या डोक्यावरती जर मी इकडे आलो तर D2Y असं होतं. म्हणजे इथं वरचा जो सेक्शन होता, इथं इथं परत इथं मला बघायला लागेल कशाच्या डोक्यावरती लिहिता येतं. मला वाटतं याच्या डोक्यावरती लिहिता येईल. तर इकडे आल्यानंतर काय सांगितलं, इथं इथं हे D होतं आणि मला वाटतं इथं कसं होतं ते आता D2Y असं आहे. म्हणजे इथं इथं 2 आलं आणि परत त्याच्या खाली आल्यानंतर परत इथं मी वाय शब्द लिहिला. बरं, आता वाय कॅपिटल का स्मॉल मला माहित नाही, पण D2Y असं मी तो शब्द लिहिला. नाही, सगळं स्मॉल मध्ये आणि परत खाली पण तसंच आहे. म्हणजे सगळंच खाली आहे, इथं स्मॉल मध्ये आलं, मग इथं D हा स्मॉल मध्ये आला, हा काढून टाकला. आता खाली आलो परत, मग खाली पण तसंच आहे. मग इकडे यायला लागतं, ह्याच्या डोक्यावरती लिहायचं, म्हणजे ह्या टाईपचं सिम्बॉल घ्यायला लागेल मला. मग ते कशाचे होतं, ते होतं DX2. मग इथं D शब्द होता पहिल्यांदा, मग X होता, मग त्या डोक्यावरती 2 होता. आता ह्या दोघांच्या इकडे आलो मी, परत थोडंसं ऍरो असं पुढे पुढे दाखवून यायचा प्रयत्न केला. आता इथं थोडंसं, इथं बघा, इथं असं थोडंसं असं ऍरो करून इकडे आला, इथं स्पेस दिली. आणि मला असं वाटतं की एकदा तुम्ही हे इक्वेशन एक केलं ना, दुसरं DY/DX आहे. मग इथं सांगितलं, इथं प्लस साईन आहे, इथं प्लसची साईन टाकली. परत हे घेतलं इथं, मग काय सांगितलं इथं DY आणि खाली काय होतं, DX आहे. DX आहे. मग परत इथं थोडंसं पुढे आलो मी, इथं ऍरो फिरवून ह्याच्या पुढे आलो, इथं स्पेस दिलं. इथं स्पेस दिल्यानंतर काय सांगितलं, याच्यामध्ये परत प्लस एक्स होतं. मी सांगितलं इथं काय होतं, प्लस एक्स होतं. आणि त्याच्यामध्ये काय होतं, त्याच्यामध्ये एक्स मध्ये परत रूट होतं आणि त्याच्यामध्ये त्या व्हॅल्यूज आहेत. मी काय केलं, हे परत इथं आलं नंतर इथं आलं, अरे रे, माझं चुकलं, हे थोडं बाहेर आलं माझ्याकडं. ॲरो केलं, इकडे आलो, इथे काय केलं, प्लस एक्स केलं, इक्वल्स टू, आता रूट यायला पाहिजे. मग इथं परत डिझाईन मध्ये आल्यानंतर परत काय केलं, रूट घेतलं, इथं रूट मध्ये आलं. हे बघा, इथं रूटचं सिम्बॉल घेतलं. आता ह्या रूट मध्ये काय होतं, ह्या रूट मध्ये काय होतं, हे या रूट मध्ये 1 प्लस परत DXY असं होतं. मग इथं काय केलं, मग इथं आलो परत त्या ह्याच्यामध्ये, इथं इथं ह्या चौकोनाला क्लिक केलं. बरोबर आहे, तिथं 1 असं टाईप केलं, 1, त्याच्यामध्ये प्लसचा सिम्बॉल टाईप केला. मग इथं 1/2 असं डिवाइड केलं. बरोबर आहे. मग त्याच्या आतमध्ये आलो, मग इथं काय सांगितलं, ते तसं झालं परत D2Y आणि DX2. इथं परत इथं वरती आलो. बरोबर आहे. मग इथं आल्यानंतर काय केलं, इथं आल्यानंतर ह्याला काय सांगितलं मी, इकडे आल्यानंतर
इथं आल्यानंतर हे आलो, हे टाकलं मी, आणि ह्याच्या परत डोक्यावरती लिहायचंय. म्हणून इथं येस. उद्या किती वाजता? हा ठीक. इथं काय सांगितलं बरं, इथं काय तो फॉर्म्युला होता? डी डी थ्री होतं वाय, आणि डी एक्स थ्री. मग इथं काय होतं? डी, ते डोक्यावरती थ्री होतं ना, डोक्यावरती थ्री. परत खाली आल्यानंतर इथं थोडस, इथं परत वाय आलं. मग खाली कसं होतं याचं? खाली कसं होतं? डी एक्स थ्री. मग इथं आलं, इथं नाही. आता इथं आल्यानंतर तिथं फर्स्ट डोक्यावरती होतं. मग डोक्यावरती आलं की असं करायचं लागतं त्याला. मग इथं काय सांगितलं? इथं डी एक्स, आणि इथं काय होतं? थ्री होतं. बरोबर. ओके. हा. मग हे तुमच्याकडे एक इक्वेशन आलं. याच्या पुढे तुम्हाला लिहायला लागेल आर, आणि मग त्याचं डेफिनेशन लिहायला लागेल. इतकं मेहनत तुम्हाला हे करायला लागेल. समजतंय का मला? जेव्हा तुम्ही ह्याच्यात जाता तेव्हा इथे डिझाईन येतं, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हे पहिल्यांदा सगळं समजून घ्यायला लागेल की ह्याच्या डोक्यावरती लिहायचं असेल तर, हे याच्या खाली लिहायचं असेल तर, हे इकडे इकडे असेल, प्लस वरती खालती असले. उदाहरणं बघा ना, यांनी खाली दिलेली कशी लिहायची. मग इथं आलो, मग इथं मग परत हे मोठा एक्स आला. मग इथं आलो, मग हे सबमिशनचं सिम्बॉल आलं, मग त्याच्या आलतो. म्हणजे मॅक्सिमम आपल्याला डोकं वापरून ते सबमिशन वगैरे सिम्बॉल, हे सगळे तुम्ही सिम्बॉल एकदा नजरेखालनं घालते काय होतंय, की मग त्याच्यानंतर तुम्हाला ते येणार आहे. असं डायरेक्टली करायला घेतलं तर नाही येणार. तुला समजलं का गोकुळा मी काय सांगतोय ते? मग आता हे ट्राय, हा मग आता ट्राय करायला घे. आता मी जसं सांगायचा प्रयत्न केला ना, तू असं करायला प्रयत्न घे, आणि सगळं होतं याच्यात. आता मी रेकॉर्डिंग स्टॉप करतो.